काय फील असतं राव आता तिथं जाणार आहे तिथं नाद खोळा. मी सुद्धा एक्साइटेड आहे तिथं जायला. स्टंट पटापट मी तयारी केली आणि चुकून कुणीतरी उलट बनियल घातलेलं आहे. आता आम्ही रेडी झालो आणि पण मी त्याला मग थोडं मिक्स अँड मॅच करून वेअर केला. चला आता आमची छोटस मिनी पिकनिक आम्ही जातोय कुठे. टीम मध्ये काय मला येत नाही बघा. अरे देवा बरं मला शिकवा. प्लेअर आहे ती, स्टेट खेळाडू आहे ती. तिला काय शिकवणार तू? टिपिकल इंडियन वुमन. पैशाची बचत नाही हो, बचतच नाही, वेळ पण चेष्टा केली. बाहेर दिसायला लागली वर्ष. दोन वेळा असं झालेलं. त्यामुळे ह्यांना म्हटलं होतं की हे खूप नाराज झाले होते आता हे सगळं हे होणार म्हणून. हाय हॅलो नमस्कार. आपल्या चॅनलवरच्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज जरा पावसाने उघाड दिली आहे, पाहू शकताय. जर असं बरं वाटायला लागलं ना तर डेली चिकचिक चिकचिक आणि खरंच खूप खराब वातावरण झालेलं. ऊन पण आहे आज थोडंसं. काय तर बनवायलंय का मग, पण ते बनवून गेलंय. हे बघ, पण ते का बनले टायमिंग. हे बघ आता ह्याला ठेवायचं आणि थांब आणि ना माझे हे बॉक्सेस सगळे घेतलेत आणि याचं काय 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 चालू असतं त्याचं. ह्याच्यामध्ये बघ आता बॉल टाकलंस का. बास्केटबॉल बनवतोस का. बास्केटबॉल नाही. हा काय ते आता बघ बसणारच काय. अरे बापरे भारी आयडिया आहे. माझ्यापासून आपण काय सुनाय. होय छान आहे छान आहे. जर पडली तरी तुटत नाही. फ्लेक्सिबल आहे ना. हे काय करतायत ते, काय चाललंय. थोडस गवत आलंय ते काढतोय. कारण इथं ना सापांची वगैरे खूप भीती आहे. हे आणि स्त्री वगैरे इथं नेहमी खेळतो. मग कसं हे लक्षात येत नाही ती. मध्येच ह्यांनी काढलं होतं तिकडच्या बाजूच्या पावसाच्या दिवसात. आणि मे बी ते ब्लॉग मध्ये आपण शेअर केलंय का. खूप सारं गवत काढलं होतं तरी आता परत आणखी हे झालं. हो ना. आणि खरं खूप हे गरजेचं आहे. नाहीतर ना आम्ही इथल्या सगळ्या बॅग्स वगैरे सुद्धा इकडे शिफ्ट केलं होतं. कारण इथं होतं ना तर ते म्हणजे ओळखायला यायचं नाही म्हणून. मग खरं इथं थोडी जागा जास्तीची पाहिजे होती ना. हो इथं स्पेस पाहिजे होता. म्हणजे मस्त छान इथं बसता वगैरे आला असतं. हो खुर्च्या वगैरे टाकून. पण ते थोडं हेच वाटतंय खरं, म्हणजे कंजेस्टेड वाटतंय हा ना. ना. आणि ही वेल इकडे द्या, ही वेल इकडे द्या. कोणती? हे खूप सुंदर वाटतं. त्याच्याविषयी खूपदा विचारलं गेलं की याचं नाव काय. नाव माहित नाही खरं आम्हाला पण. इंडोर म्हणजे असं आपण आउटडोअर मध्ये पण आहो. हे हँगिंगचं आहे. हो हँगिंग सॉरी. पण इतकं भारी येते ना, एकदा टाकलं ना त्याची पालवी जरा नुसती ते पूर्ण भरून येते एकदम. बऱ्याच ठिकाणी येतं बघ. आणि हे आम्हाला काकीने एक दिलं होतं आणि आता सगळीकडे झाले हे बघ. आणि मी मध्ये पण नाही का ते DIY बनवलं त्याच्यात पण हेच हे केलंय मी. ते आहे ना ते मी याच्यात लावते. आणि इथं कारलं आलेलं आहे. काय सांगताय. हो कारल्याचं वेल. आईने बी आणलं होतं ना गावाकडून. हे कारल्याची वेल आहे. अरे वा. कुणाला दिसलं बरं ते कारल्याची वेल. कुणाला दिसली बरं. हे फुललंय की नाही कमळ पण आता. आणि पूर्ण वाळून गेलेलं आम्ही गावी गेलो त्यावेळेस. पण परत आणखी मी म्हटलं तर 2 वेळा असं झालेलं. त्यामुळे ह्यांना म्हटलं होतं की हे खूप नाराज झाले होते आता हे सगळं हे होणार म्हणून. त्यातनं गड्डे असतात ना ते पाणी का राहायचंच नाही, सारखं भरून ठेवावं लागायचं. ते प्यायला येत होती. आणि पावसाळ्यात आता सगळीकडे पाणी अवेलेबल. नाहीतर हे ठरलेला स्पॉट त्यांचा. चला आता मी मध्ये आटपते. पप्पा तुम्ही मला प्रॉमिस केलेलं होतं की तुम्ही आल्यानंतर मला बाहेर फिरायला नेणार आणि नेलंच नाही तुम्ही तर. मला अभ्यास केला तर नेणार ना. स्टडी आता झाला का तुझा. होमवर्क झाला तर ना. होमवर्क केला तर आपण जाऊया मस्त एकदम. आपण बॉल वगैरे सगळं खेळू आपण तिथं. मी पण खेळणार तुझ्यासोबत.
पण मग मी अभ्यास. तुला शिकवणार बघ कारण पप्पा मी माझ्या टीम मध्ये कारण मला येत नाही बघा. अरे देवा, बरं मला अरे ती शिकवा. वुशूची प्लेअर आहे ती, स्टेट खेळाडू आहे ती. तिला काय शिकवणार तू? मग होमवर्क कम्प्लीट करणार लवकर लवकर. मग बस आता तिथं बॅग ठेवली चल आणि ये. पटकन मग चला तोपर्यंत मी छान छान काहीतरी बनवते खायला. ओके, ओके. कुठं जायचंय बरं पिल्लूला? मला पेंटिंग. टेंटिंग, बापरे, असल्या विषय कधी अरे आयुष्यात कुठं? केलंय का तुम्ही? पण नेमकं हे बघतोच कुठं आणि समजतंय कुठून भाऊ तुला हे? तिला आउटिंग करायचंय म्हणजे टेंट वगैरे आणि ते नाईटला तिथं शेकोटी असं काहीतरी तो म्हणजे प्लॅन करतोय. मला तर आश्चर्यच वाटत होतं. 1 मिनिट बसत नाही, सगळा पसारा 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 चालू आहे. आणि चला आता मी किचन मध्ये माझ्या ड्युटीला जाते कारण की आज अभ्यास हे घेणार आहे श्रीचा. आता मी आले किचन मध्ये आणि बघ खरं तर आराम करावा वाटतोय. कुठे जायची इच्छा नाहीये. थकवा तुम्हाला दिसत असेल माझ्या चेहऱ्यावरती, पण काही वेळा मुलांसाठी किंवा त्यांना रिवॉर्ड्स म्हणून किंवा एक असतं ना की नाही मी हे छान केलं तर मला हे जे प्रॉमिस दिलंय ते कम्प्लीट करतील, या ह्याच्याने मुलं आणखी जास्त अभ्यासाकडे म्हणजे त्यांचा ओढा वाढतो. यासाठी सुद्धा बऱ्याचदा असं काही काही आम्ही प्लॅन करतो. एवढा अभ्यास केलास आणि या वीकमध्ये तुला एवढे पॉईंट्स मिळाले तर तू म्हणतोस त्या ठिकाणी आम्हाला जे शक्य आहे म्हणजे एखादं स्पॉट खेळण्याचं वगैरे आणि त्या ठिकाणी जाऊन त्याच्यासोबत आपण थोडासा वेळ स्पेंड केला ना तर मग त्या मुलांना पण भारी वाटतं की नाही आपले आई बाबा आपल्यासाठी वेळ काढतायत, एवढं दोघं वर्किंग आहेत तरी आपल्यासोबत खेळतात. तर त्यामुळे मग मुलं त्या क्षणी आणखी छान परफॉर्मिंग करतात. सगळ्याच बाजूने त्यांचा विकास होतो असं मला वाटतं. सो प्रत्येकाचा पॉईंट ऑफ व्ह्यू वेगळा असू शकतो. दाखवते काय चाललंय त्यांचं. आणि श्रीला मराठी विषय आहे का असं खूपदा विचारलं गेलं. आहे का सब्जेक्ट मराठी? आहे, मराठी आणि पण विशेष आहे. म्हणजे आनंदाची गोष्ट म्हणजे तो पुढून मराठी वाचायला शिकत आहे. खूप छान, मला खूप आनंद झाला. 1 महिन्यामध्ये त्याचं खूप परिवर्तन झाले बरं का. बरेच शब्द वर्ड्स आहे ना म्हणजे जोडाक्षर सोडलं तर सगळे वाचायला शिकलेत होता. तर बघा श्री खूप हट्ट करायला बाहेर जायचं म्हणून आणि खरं त्याचं पण साहजिक आहे कारण की एवढ्या दिवसात ते पॉसिबलच झालं नव्हतं हे तिकडे असल्यामुळे. तर मग हे पण बोललेले त्याला की मी आल्यानंतर तिला बाहेर खेळायला घेऊन जातो, आपण दोघं मिळून भरपूर खेळू किंवा या सगळ्या गोष्टी. तर तिथं थोडंसं खायला पण काहीतरी घेऊन जायचं माझं चाललंय. तर आता मी बनवते पॉपकॉर्न. हा बेस्ट ऑप्शन आहे बघा, पटकन पण होतं खरं. इथं आपले पॉपकॉर्न बनतात, त्याच्यावरती झाकते आता मी. आणि परत पाऊस येऊ शकतोय ना. हा, पावसाचं वातावरण पण आहे. कुठतायत आता प्रिपेअर होतात. तर आपले पॉपकॉर्न रेडी झालेत. मी श्री काय करतोय ते दाखवते तुम्हाला. पहिली लिहा मॅथ्स नोटबुक काढा. परत आपल्याला खेळायचंच आहे. किती छान अभ्यास करतो तसा. तर आम्ही शूट घेतलंय की तुझं मनानं अभ्यास केलेला. हो छान छान, व्हेरी गुड. लयच जोर पोराचं लयच मनावर घेतलंस बाबा तू. होय, मग ते पिकनिकचा फील आला पाहिजे आणि आपल्याला पण थोडं चेंज ना. नेहमी घरात चहा घेण्यापेक्षा बाहेर. पण आजकालची मुलं खूप डोक्याला म्हणजे हे लावतात बरं का, काम लावतात. हाताला डोक्याला सगळेच काम लावतात. त्याला अभ्यासाला लावलं ना मी, मग मला कामाला लावलं. हो ना. मस्त असं आलं घालून मी चहा बनवतेय. अरे वा, मस्त. काय फील असतं ना आता तिथं जाणार आहे. तिथं नाद खोळा, मी सुद्धा एक्साइटेड आहे तिथं जायला. खूप भारी वाटेल तिथं चहा घ्यायला. होय, म्हणजे घरी तर पितच ना आपण, बाहेर जाऊन एक वेगळं. चला आता इकडच्या बाजूला मी हे फ्रोझन आयटम बऱ्यापैकी अशा वेळी युजफुल ठरतात किंवा मुलांना काहीतरी यमी मम्मी हवं असतं त्यावेळी. तर झटपट पण होतात आणि अचानक जर कधी रिक्वायरमेंट केली मुलांनी तर असावं एखादं पॅकेट म्हणून आम्ही एखादं ठेवतो तसं. तर स्टार वाला सिलेक्ट केलंय साहेबांनी. मध्येच पाऊस मध्येच ऊन असं वातावरण आहे, त्यामुळे मग सुरुवातीला मला नको वाटत होतं, पण तयारीला लागल्यास आम्ही दोघंच जास्त एक्सायटेड झालो. इथं आपला चहा होतोय. इकडे हे मस्त असं स्नॅक्स फ्राय करून घेऊ आपण
मेन म्हणजे ना कॉर्न एक आणलंय तर ते थोडंसं उकडवून घेते म्हणजे भारी वाटतं ते. पाऊस जर आला तर स्वीट कॉर्न, पण पाऊस येऊच नाही आजच्या दिवसाची इच्छा. खरेदीला गेल्यानंतर मी सोबत असेल तर शक्यतो फ्रोझन आयटम मी घेऊ देत नाही, पण स्त्री आणि हे दोघं एक होतात आणि मग त्या दोघांचं बहुमत शेवटी लोकशाही आहे. आणि इथं आता हे फ्राय होते मस्त, पाहू शकता किती छान टेम्पटिंग दिसतंय. तर हे जे स्वीट कॉर्न आहे ना ते सोलून घेते मी आणि याचं एक थोडंसं म्हणजे नाही का चमचमीत असं काहीतरी बनवते. तर चला, श्रीचा अभ्यास सुरूच आहे बरं का. गरम आहे का? छान आहे. अरे तिथं आपल्याला गेल्यानंतर तू म्हटलास ना तिथं जायचंय आणि तिथं खात बसायचंय आपल्याला. इधर से स्टार्ट हो गया. इधर से स्टार्ट हो गया. क्रंची आहे का? खा ना. खायचं नाही ते खा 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 बाळा. तर इकडे आता लास्ट बॅच चालली आहे माझी आणि इथं स्वीट कॉर्न पण उकडून घेतलं. आता ना हे श्रीसाठी थोडंसं फ्रुट्सचं बनवते. समस्त आई वर्गाला असं वाटत असतं की आपल्या मुलांनी सगळं हेल्दी खावं, विशेषतः फ्रूट्स असतील, ग्रीन व्हेजिटेबल्स असतील, मुलं खात नाहीत. मग अशा वेळी अशा काहीतरी आपल्याला युक्त्या लढवाव्या लागतात. जसं की वेगवेगळ्या शेपमध्ये फ्रूट्स कट करून जर दिले तर त्यांना ते थोडंसं युनिक वाटतं आणि युनिक गोष्टी आवडतात मुलांना. सो आता मी असं काहीतरी केलं आहे की ज्यामुळे तो खाईल. पायनॅपल पण घेतलं मी सोबत. ते चला आता पटापट हे मी कट करून घेते. अरे लय भारी दिसायला लागली वर्षा. तर हे इकडे झालं, इकडे आपले छान छान असे शेप कट करून झाले फ्रुट्सचे, जेणेकरून नाही का ते आकार पाहून तरी तो खाईल ह्या हिशोबाने. आणि ही आयडिया खरंच भारी आहे बरं का ग, मुलं हे असं आवडीने खातात. हो. तर चला आता बाकी पण पुढचं मी आटोपून घेते, याला थोडंसं वेगळं टेम्पटिंग बनवते आणि मग कंटिन्यू करू पॅकिंग करताना. काय चाललंय? काय नाही, चहा घेतोय मस्त. चहा घेताय? घेताय म्हणजे पार्सल घेतोय ग. तर ते अगोदर कशात ते शोधून घ्यायचं का? लिहिली व्यवस्थित. ते धार नाही लागली तर सगळं ते थर्मस घाल. परफेक्ट आहे का मी? मस्त सगळं गरम चहा घेतलाय. पोराच्या निमित्तानं आपली पिकनिक. इकडं पाण्याची बॉटल भरून घेतली एक. तर बघा कमी वेळेमध्ये वर्षाने काय काय तयारी केलेली आहे बघा. एवढं जबरदस्त हा मेनू आहे. ही बघा काहीतरी स्वीट कॉर्नचं बनवलंय, चहा आहे आणि एक हे बघा पॉपकॉर्न आणि हेसरीसाठी फ्रुट्स आणि आणखी वेफर्स, सॉस आणि मेयोनीज सोबत घेऊया. म्हणजे सगळं मी फस्त करणार आहे. माझ्या आवडीचे आयटम हे पण मी इथं फ्राय करून ठेवलंय खरं. होय. अरे वा. चला आता किचन मधलं माझं सगळं जे काही काम होतं ते आटोपलेलं आहे आणि इन्स्टंट पटापट मी तयारी केली आणि चुकून कुणीतरी उलट बनियल घातलेलं आहे. चालायचं का माझंच आहे, उलट घातलं काय फक्त कम्फर्टेबल पाहिजे. आणि ना ह्यांना म्हणजे ड्रेस साठी मी म्हणायचे ना की एकच एक तुम्ही ते शर्ट वापरता म्हणून मी नेहमी म्हणायचे की नाही का जरा वेगळं किंवा जरा थोडं. आता पण तेच होत असतील तर डबल. तर त्यावेळी ना मी ह्यांना म्हणायचे की अशा कमेंट्स येतात की दादा ना एकच शर्ट आहे का, जरा त्यांना वेगळे वेअर करायला सांगत जावा. मग मला काय बोलले माहिती का, हे तुला एवढा प्रॉब्लेम आहे ना मग घेऊन दे मला शर्ट. हो, आणि आणखी जर प्रॉब्लेम असेल तर घेऊ शकते. 9 त्यांना हे घेतले होते, मला वाटतं अॅनिव्हर्सरी होती आपली, त्यावेळी मी आणि श्रीने जाऊन ते आणले होते त्यांना ड्रेस वगैरे. आणि ते त्यातले जे बेस्ट आहेत तेच शर्ट रिपीट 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 रिपीट. म्हणजे असं कोण कोणी मला सांगा की एक शर्ट आवडला आणि तोच फाटेपर्यंत म्हणजे नाही का त्याचा कलर जाईपर्यंत तो साधी राहणी ठेवायची आपली, बस विषय संपला. होय, म्हणजे याला म्हणतात प्रेझेन्स ऑफ माइंड. पालटून पालटून स्वच्छ धुतलेले असेल तर काय अडचण आहे आपण त्याचं घालायला. तुला पाहत नसेल तर ते घेऊन. हो, आणि ब्रँडेड पाहिजे तसली की काय अडचण नाही, घालतो. मग आहेत की आता एवढे सगळे, ते का नाही वेअर करत. नाही आता ते जुने झाले. चला आता मी तयारीला लागते. आमची खूप सारी अशी काय म्हणतात नोक जोक बडबड सुरू असते. तर आता मी चेंज करते आणि श्रीला पण चेंज करायला सांगते. तुम्ही पण
नको, तुम्हाला जसं यायचंय तसं या, मी म्हणणार नाही हे वेअर करा किंवा उलट करा सुलट करा. तोच ड्रेस डबल घालणार म्हणजे तू वैतागून घेणार. चालेल चालेल तुमच्या म्हणण्यावर. चला मी तयार होते. आता आम्ही रेडी झालो आणि मी माझं घेतलंय बॉल ह्याच्यामध्ये. आणि हा जो ड्रेस आहे तो यांनी आणलेला आहे पश्चिम बंगालवरून. ऍक्च्युली हे व्हाईट टी शर्ट माझ्याकडे ऑलरेडी होतच, त्यांनी असंच आणलेलं, पण मी त्याला मग थोडं मिक्स अँड मॅच करून वेअर केला. आणि याचाच सेम जुळा भाऊ एक आणलाय, म्हणजे कलर वेगळा आहे. तर तो कोणता आहे काय ते मे बी मी आतापर्यंत तुम्हाला यांनी आणलेली जी काय काय शॉपिंग केली आहे त्याच्यात दाखवलं असेलच, पण जर नसेल दाखवलं तर अपकमिंग ब्लॉग मध्ये तो सुद्धा इंट्रोड्यूस करेल लवकरच. आणि कसं वाटतंय ते सांगा, यांची चॉईस आहे. आणि पहिल्यांदा असं काहीतरी ट्राय करते मी. जीन्स आणि ते वेअर केलेलं आहे मी याच्या अगोदर, पण हे असं घेरवालं आणि एकदम कलर लाईट खूप वेट छान आहे आणि सूत पण छान आहे. येस सुंदर आहे. तर आता रेडी झाले मी. आणि श्री दाखवली तू कसा रेडी झालाय. आणि श्रीने पण पप्पांनी आणलेली ही हुडी वेअर त्याचं धावपळ की ती जी शॉपिंग दाखवायची त्याचा व्हिडिओ मे बी अगोदर येतो की हा वाला व्हिडिओ अगोदर येतो ते नाही माहितीये. सो त्यामुळे मी सांगते की त्यांनी पण पप्पांच्या चॉईसचं वेअर केलं आणि मी यांच्या चॉईसचं वेअर केलंय. कसा वाटतं ड्रेस ते सांगा. आय होप की छान वाटत असावा. तर आता लय बडबड करायच्या अगोदर निघतो आम्ही. काय आपण अंधार झाला की जाऊया मस्त तिकडे. काय उपयोगच नाही ना. आणि पाऊस जर सुरू झाला तर मग तर संपलाच विषय. तर त्यासाठी इथं बरेचसे साहित्य घेतलं मी, रेनकोट वगैरे आहे ना पिल्लू. आणि श्री बॉल घेऊन रेडी आहे. पप्पांची आता काही खरं नाही तिथं. मी हरवणार दोघाला पण हरवणार. चला तर याच्यामध्ये हे ऍडजस्ट केलंय मी. याच्यात पॉपकॉर्न कंटेनर पॅक होत आहेत आता एक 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 घेतले. हो चहा विसरू नको, चहा हे महत्वाचा आहे. थंडीचे दिवस आहे ते चहा जास्त आवडतो. त्याच्यामध्ये काय आता बघा या छोट्याशा साहेबांचा रुबाब. एकावर एक 2 टोप्या घालून ती पिकनिकवाली आहे म्हणे आणि ही वेगळी आहे म्हणे. तर आता खरा खुरा पिकनिक मूड बनलाय आणि रेडी टू गो झालोय आम्ही. याच्यामध्ये काही साहित्य घेतलंय आणि आमच्याकडे ना यूज अँड थ्रोचे कपच नाहीये, त्यामुळे मग अर्जंट आता कुठे घेणार आणि वेळ खूप झाला ते शोधत बसण्यापेक्षा मग मी घरचेच कप घेतलेत सोबत. आणि याच्यामध्ये सगळं पाणी, चहा, इंडियन वुमन. आणि याच्यामध्ये बचत नाही हो, बचतच नाही, वेळ पण चेष्टा केली का. बचतीचं काय नाही, मिळाले तर घेऊया की, पण नाही मिळालं तर मग कशासाठी हाताने चहा पिणार का. मग तिथे ओरडाओरडी चिडाचिडी. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट मला श्री दाखवायचं तुम्हाला. श्री काय काय घेतलंय तू दाखव इकडे जरा. माझी झाली कारण की याच्यामध्ये बॉल, हँकी सर्दी झाली ना. सर्दी झाली तर चला आता छोटस काय मिनी पिकनिक आम्ही जातोय कुठे अगदी जवळ, जिथं पाणी असेल जवळपास तिथे जाऊ, जेणेकरून ह्याचं गळाचं मासे वगैरे म्हणजे पकडायचं नाही, पण त्याची इच्छा पूर्ण व्हावी म्हणून. वातावरण खूप छान आहे. तर चला निघूया आता. काही फ्रुट्स घेतलेत, वेफर्स पण घेतलेत मी, आणि चहा सोबत बिस्किट खायची वेळ आली वाटलं तर. सगळं संपवायला मी आहे. पावसाचं वातावरण झालंय आणि